विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे। सर्वप्रथम तुम्हा सर्वांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा, अगदी मनापासून शुभेच्छा। अतिशय चांगला दिवस आहे आणि आनंद या गोष्टीचा आहे की या अतिशय चांगल्या मुहूर्तावर आपण क्रॅश कोर्स सुरू करतोय, बरोबर आहे। पण एक लक्षात घ्या, इथं मला काय मेन्शन करायचंय बघा की सह्याद्री ट्युटोरियल्स हा आपला जो परिवार आहे याच्यातलं सह्याद्री इंग्लिश ट्युटर साळुंके सरांचं चॅनल तुम्हाला माहितीच आहे, सह्याद्री मॅथमॅटिक्स प्लस जगदाळे सर, सह्याद्री बायोलॉजी प्लस संग्राम चव्हाण सर नवीन चॅनल आहे आणि त्याचबरोबर आजच्याच मुहूर्तावर आपण सह्याद्री ट्युटोरियल प्लस असं मी चॅनल लॉन्च करतोय। बर, हे वेगळं चॅनल का, तर एक लक्षात घ्या की सह्याद्री ट्युटोरियल्स हे आपलं जे मेन चॅनल आहे म्हणूया आपण, याच्यावर मला 12th स्टँडर्ड म्हणजे बोर्डची प्रिपरेशन असेल, सीईटी असेल, याच्यावर फोकस करायचं आहे। आणि हे सह्याद्री ट्युटोरियल प्लस हे टोटली वेगळं चॅनल, टोटली 11th स्टँडर्डवर फोकस असेल। म्हणजे सीईटी साठी जे 11चा 20% पोर्शन असतो ना, तो त्याच्यात अगोदर क्लिअर केला जाईल। बर, त्याच्यात लेक्चर कोण घेणार आहे हे सरप्राईज असेल। डिस्क्रिप्शन मध्ये चॅनलची लिंक आहे, एक पहिला व्हिडिओ पण आहे। एक रिक्वेस्ट करतोय मी, लक्षात घ्या, बघा ते शिक्षक कसे शिकवतायत ते बघा आणि तुमचे सजेशन्स द्या। आवडलं तरच सबस्क्राईब करा। हे टोटली नवीन चॅनल आहे, कष्ट घ्यायचे त्या सरांना भरपूर, लक्षात घ्या। आणि तुम्हाला आवडलं तरच सबस्क्राईब, मी अगोदरच सांगितलंय, ओके। बर, आता महत्वाचं 29 तारखेला आपण फिजिक्सचा पेपर घेणार आहे। रोज मी तुम्हाला आजपासूनच लेक्चर्स प्रोव्हाइड करणार आहे। माझं कितीही बिझी शेड्यूल असू दे, लेक्चर्स मिळतील। पण मेन मुद्दा काय, कालची न्यूज काय की SSC एक्झाम कॅन्सल। क्षणभर विश्वास बसला नाही। जेव्हा मला क्लासमध्ये सांगितलं एका शिक्षकाने की सर SSC एक्झाम कॅन्सल, मी त्यांना म्हणलं अरे आपलं बोर्ड नाही आहे, ते दुसरं जे बोर्ड आहे CBSE किंवा कुठलं ते IC काय असतं ना बोर्ड, ते कॅन्सल झालंय, आपलं नाही होणार। ते म्हणले सर न्यूज आहे, साहजिक आहे। न्यूज जेव्हा बघितलं की दिनेश सरांच्याच चॅनलवर होती म्हणल्यावर गॅरंटी आहे, बरोबर आहे। धक्का बसला। मी तुम्हाला सांगू का, 12th स्टँडर्डच्या ऑफलाईन बॅच मधली मुलं, त्यांचे मला 1-2 कॉल आले, म्हणले सर आपलं पण होईल का कॅन्सल। मी म्हणलं अरे स्पष्टपणे सांगितलंय नाही होणार। मग ते मुलं म्हणाले की 10वीच पण नाही होणार असं अगोदर सांगितलं, झालं की कॅन्सल। म्हणजे बऱ्याच मुलांनी आशा लावून ठेवलेली आहे की बोर्ड कॅन्सल होईल म्हणून। अशा मुलांना सजेस्ट मला काय करायचं आहे, अभ्यासावर फोकस ठेवा, करूया चांगली तयारी। होतं काय बघा की बोर्ड होणार का नाही होणार असा बऱ्याच जणांचा प्रश्न आहे, बरोबर आहे। मी काय म्हणतोय, बोर्ड होईल असा विचार करूनच आज सध्या अभ्यास केला पाहिजे, ही रियालिटी आहे, ओके। ही रियालिटी आहे, लक्षात घ्या। आणि बोर्डची तयारी करताना आता फिजिक्स आपण तयारी करणार आहे। मी तुम्हाला कदाचित आज करंट इलेक्ट्रिसिटी नाहीतर इलेक्ट्रोस्टॅटिक, ओके, यातला कुठलाही एक टॉपिक घेईन आणि मी फॉर्म्युला सिरीज आज कंटिन्यू करणार आहे। कारण साहजिक आहे फिजिक्सचा पेपर आहे, फॉर्म्युला न्यूमेरिकल, ओके। एखादा अवघड एक्सप्रेशन पण आपण रोटेशनल डायनॅमिक, ऑसिलेशन, बरेचसे टॉपिक आहेत बरं का, लगेच आठवत पण नाहीत मला। याचे बऱ्यापैकी थेअरी पार्ट यूट्यूबवर मी अपलोड केलेला आहे, लक्षात घ्या। पण जे मोस्ट इम्पॉर्टंट आहे फॉर्म्युला सिरीज मला कंटिन्यू करून घ्यायचे आहे। किंवा क्रॅश, मला हे का सांगायचं आहे, कारण क्रॅश कोर्ससाठी जेव्हा मी स्वतःहून तयारी करतोय तेव्हा माझ्या एक लक्षात येतंय 100% PYQs रिपीट होतात बाळांनो, ओके। आणि त्या सॉल्व करण्यासाठी फॉर्म्युला येणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या, ओके। आणि होतंय कसं बघा, जास्त किचकट नाही आहेत फॉर्म्युले। आता कसं सांगू का, रोटेशनल डायनॅमिक्स, ओके, लिमिटेड फॉर्म्युले आहेत, ऑसिलेशन थोडेच आहेत पण कष्ट घ्यावं लागतं, हे लक्षात घ्या। बरं, आता होतंय कसं, तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत नेहमीप्रमाणे। काल शेवटचा दिवस होता ॲडमिशनचा। खरं सांगायचं म्हणलं तर अजून पण शेकडो कॉल आहेत की जे आम्ही रिसीव्ह नाही करू शकलो, की जे आम्हाला दिसत आहेत मिस कॉल्ड आहेत। अशा मुलांसाठी थोडीशी गुड न्यूज म्हणूया आपण, आम्ही आज दुपारपर्यंत पुन्हा ॲडमिशन प्रोसेस चालू ठेवतोय बाळांनो, ओके। आणि आज संध्याकाळी 8ला टेस्ट नाही होणार, मी 11 आणि 8 अशा टेस्ट सांगितलेल्या। 8 वाजता संध्याकाळी टेस्ट होणार ते 24 तारखेपासून सुरू होणार आहे। मग 5 नंतर वेळ आहे, म्हणजे तुम्ही दुपारपर्यंत जरी ॲडमिशन घेतलं तरी संध्याकाळपर्यंत तुम्हाला, ओके, तो आजचं शेड्यूल, आजचे लेक्चर्स आहे ते मिळून जाते, लक्षात घ्या। मग मिस होणार नाही। काल कितीतरी पालकांच्यावर बोललो मी, ओके, बघा। आणि बऱ्याच पालकांचे अजून प्रश्न आहेत अजून की सर बोर्डचंच करायचं राहिलं, सर CETचं कसं करायचं। मी पुन्हा तुम्हाला सांगतोय की बोर्डचं टेन्शन तसं घेऊन CETची तयारीकडे, MCQ सॉल्विंगकडे दुर्लक्ष करू नका।
देवाच्या कृपेनं एक बोर्डच्या अगोदर वेळ मिळाला, असा कधीच कुठल्या बॅचला मिळाला नाही आहे. तो युटिलाइज केला पाहिजे. आणि आपलं शेड्यूलनुसार आमच्या क्रॅश कोर्सचं जे शेड्यूल आहे त्यात मी तुम्हाला क्लिअरली सांगतो की 5 नंतर वेळ आहे. ओके, त्याचं सकाळी 10 वाजेपर्यंत वेळ आहे, संध्याकाळी 5 ते सकाळी 10 काउंट करा ना, वेळच वेळ आहे. मग मला सांगा ह्यात बोर्डची प्रिपरेशन होणार नाही का? दुपारचा दिवसभरचा वेळ जे CET साठी दिला म्हणून काय बिघडलं? ओके. दुसरं एक शंका की तुमचं चॅनल फक्त ॲव्हरेज क्वेश्चन तुम्ही घेता, मग 180+ साठी मला प्रयत्न करायचा आहे, 100% साठी मला प्रयत्न करायचा आहे, मग तुमचा कोर्स माझ्यासाठी नाही आहे असं मला वाटतंय. स्पष्टपणे एका मुलाचं कॉमेंट होतं, पण मी तुम्हाला सांगतो, मी त्याला सांगितलं की लास्ट इयरचा रिझल्ट त्याला मी सांगितला, कितीतरी मुलं आहेत की जे 99.9ला क्लोज आहेत, म्हणजे 180च्या आसपास आहेत. माझ्या भावाला 196 होते. मी नाही त्याचा अभ्यास घेतला, त्यानं स्वतःहून केला होता, पण मी होतो ना सपोर्टला. ओके, म्हणजे मुद्दा काय, तुम्ही दाखवा पोटेन्शियल, आम्ही आहे हेल्पला. ओके, अक्षरशः तुम्हाला सांगू का की 2 ते 5 आम्ही डाऊट क्लिअरिंगसाठी वेळ दिलाय. काही मुलं कधीही डाऊट विचारतात, लक्षात घ्या. आम्ही नाही म्हणत नाही, जसं वेळ काढून आम्ही क्लिअर करतो. तुमच्यात पोटेन्शियल आहे ना, आम्ही तुम्हाला नक्की हेल्प करू. लास्ट इयर रिझल्ट आहेच दाखवायला, म्हणजे हा एक डाऊट होता. बरं, अजून डाऊट काय होतं की माझ्यापेक्षा पालकांनाच काही काळजी आहे की बापरे एवढं कसं तुम्ही हँडल करणार, एवढ्या मुलांचे डाऊट कसे क्लिअर करणार. सांगू का, गेल्या वेळेपेक्षा 2 टाइम्स 3 टाइम्स ॲडमिशन एक्स्ट्रा आहेत यावर्षी. गेल्या वर्षी तर मी नवीन होतो, मग 1000 मुलांना मी कसं हँडल केलं असेल. तुमच्याशी तणाव त्यावेळेस माझ्याकडे होता, आता बिलकुल नाही आहे. तुमच्या चेहऱ्यावर, माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला कॉन्फिडन्स दिसत असेल. आहे पॉसिबल आहे, कारण मी स्वतःहून कष्ट घेतोय. जो मी होमवर्क देणार आहे, जे मी 100 MCQs तुम्हाला देणार आहे, हे सगळे मी अगोदर सॉल्व्ह करून ठेवलेले असतात. ओके, त्याचे व्हॉइस मेसेज मला माहिती आहे ना त्यातली मुलं काय विचारणार आहेत. मला सांगा, सिंपल मॅक्सिमम व्हेलॉसिटी विचारले आणि फ्रिक्वेन्सीने अँप्लिट्यूड दिले, मग Vmax = A ओमेगा, ओमेगा म्हणजे 2πn. मग हे डाऊट मुलं मला विचारणार आहेत का? नाही. पण एखादा टिपिकल क्वेश्चन आहे, म्हणजे असा क्वेश्चन आहे की समजून घ्या की इथं ब्लॉक आहे, ऑसिलेट होतोय, त्याच्यावर दुसरा ब्लॉक ठेवला तो पण ऑसिलेट होणार आहे, मग अँप्लिट्यूडचा रेशो काढा. मला माहिती आहे असले प्रश्न मुलं विचारणार आहेत डाऊट, मग त्यासाठी मी सेपरेटली व्हॉइस मेसेज तयार करून ठेवलेले असतात. तुम्ही विचारा ना. आणि एक लक्षात घ्या, PYQवर आमचा फोकस आहे 100%. आता बऱ्याच मुळे अगोदर PYQ सॉल्व्ह केले असतील, मग आम्हाला कोर्सची गरज नाही आहे का? टेस्ट आहेत ना आमच्या इथं. तुम्हाला मी सांगू का, मी 15 वर्ष शिकवतो, पण रिव्हिजन मस्ट आहे. मग टेस्ट होत आहेत रोज 2 टेस्ट, पुन्हा वीकली टेस्ट, पुन्हा फुल लेंथ मॉक टेस्ट. अरे कितीतरी टेस्ट होणार आहेत, लक्षात घ्या. मग क्रॅश कोर्स हा बेनिफिट ठरणारच आहे. माझ्या भावाला जेव्हा मी त्यावेळेस बघितलं ना, मार्केटमध्ये आता यूट्यूब वगैरे असलं काही नव्हतंच 10-15 वर्षापूर्वी म्हणून आपण सगळं असं टेस्ट सिरीज प्रकार असायचं, लक्षात घ्या. मग ते अक्षरशः सांगतो त्यावेळेची कॉस्ट पण 3000 पेक्षा जास्त असायची. टेस्ट सिरीज तो वेगळाच प्रकार होता त्या काळात. घरी तुम्हाला पोस्टानं क्वेश्चन पेपर येणार, तुम्ही सॉल्व्ह करणार, ते पुन्हा पोस्ट करायचं, पुन्हा ते चेक करून पाठवणार. आता नशीब आहे आपल्याला सगळं मिळतंय, लक्षात घ्या. आता मुद्दा काय, मग सगळं माझं बोलून झालं. व्हिडिओच्या शेवटी मी पुन्हा 2 गोष्टी डिक्लेअर करतो. ॲडमिशन आहेत अजून, संध्याकाळपर्यंत कॉल, दुपारपर्यंत घ्या, संध्याकाळपर्यंत तुम्हाला व्हिडिओ मिळेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सह्याद्री ट्युटोरियल प्लस नवीन चॅनल आहे. तुमचा सपोर्ट हवाच आहे. ओके, तुमचं प्रेम तिथं पण आम्ही मिळवणारच आहे. 11th स्टँडर्डची माझी काळजी आता मिटलेली आहे, त्याच्यावर तुम्हाला कंटिन्युअसली लेक्चर्स मिळणारच, लक्षात घ्या. ओके, आणि एक आनंद होतो इकडं बघताना, सह्याद्री सह्याद्री सह्याद्री. ओके, गर्व नाही आहे, फालतू पण असं नाही आहे, लक्षात घ्या. म्हणजे खूप हवेत गेलो असं पण नाही, पाय माझ्या जमिनीवरच आहेत, लक्षात घ्या. पण एक छान वाटतंय की एक यंग टीम आहे म्हणूया आपण. मी सोडलो तर बाकी सगळे तरुणच आहेत म्हणूया आपण, पण माझ्यात पण उत्साह आहे, लक्षात घ्या. मेन पॉईंट काय, मग सपोर्ट तुमचा राहू दे असंच. जरी तुम्ही क्रॅश कोर्स नाही घेतला तरी चॅनलवरती व्हिडिओज मिळणारच आहेत तुम्हाला. ॲडमिशनचा लोड होता म्हणून आणि बाकीच्या अडचणी होत्या त्या मला इथे बोलायच्या नाही आहेत, लक्षात घ्या. मग ठीक आहे, मग पुन्हा एकदा रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. मनापासून धन्यवाद. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.